तर नमस्कार मित्रांनो, कॉलेज कोकणी या युट्यूब चॅनल आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा। तर मित्रांनो, आमच्या इथले आता गणपती बाप्पा म्हणजे बाजूवाल्यांचे शेजारी आमच्या घरी नाही नसतो, तर बाजूवाल्यांचे त्या गणपती बाप्पांना आणायला जात आहेत मंदिराचे म्हणजे आदल्या दिवशी मंदिरामध्ये आणून ठेवतात सर्व गावातले आमच्या इथले गणपती, नंतर दुसऱ्या दिवशी मग ते घरी आणतात। तर बाकीच्यांचे सर्वांची घेतात, आमच्या बाजूचे तिघा जणांचे राहिले। तर मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचा आणायला जायचं आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आता आपल्याकडे जायचं आहे गणपती आणायला मंदिरामध्ये। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर भेटू होतं व्हिडिओमध्ये। मित्रांनो, हा बघा, आज पण पाऊस आहे सकाळपासून। तिला ठेव आतमध्ये। हा हा शरद, हे बघा मित्रांनो, पाऊस चालूच आहे अजून इकडे पण। म्हणजे आता थोडा म्हणजे रिमझिम पडतोय, नाहीतर मग मध्ये जोरात येईल, कारण सकाळी कंटिन्यू चालूच होता पाऊस। तो कुठे गेला? अरे पुढे जा, पुढे पाठीला पाठी मागला। अरे लय सरायला लागला हे पाय। त्या साईडच्या पायरीवर काढ आता। इथं थांबला असत इकडून। तिकडे ठेवणारस काय? जा जा, हात लाव। दमला तो, हात लाव। अंधार येते त्याला। वजन किती आहे? वजन आहे, नाही तर गणपती बनवतो। हा, आता काढा फोटो किती पाहिजे। तिचा पंखा बंद करा। हा, तिचा बघा। कुठला? आता काढा व्हिडिओ।
फुलला निसर्ग हिरवळ भारी नटली धरती सारी नभातुनी सांगावा घेऊनी आल्या श्रावण सरी सारे बाप्पाच्या स्वागताला सज्ज होऊया गणराया हे गणराया एकदंता विघ्नहर्ता गणराया हे गणराया हे गणराया मग कशाला बोलतोस तर मित्रांनो आता जातो ही आरती बोलायला बाकीच्यांच्या तिकडच्या आरत्या झाल्या ढोलकी नव्हती आणलेली हे बघा आता मंदिरातून ढोलकी आणली हॅलो हॅलो सर्व भाई भक्तांचे मोर्या मोर्या
Thank you.